जेव्हा आपल्या दैनंदिन जीवनात आपण एखादं वजन उचलण्याची प्रक्रिया किंवा प्रेशर जेव्हा वाढतं त्यातलं, तेव्हा त्या दाबामुळे चकतीचा काही भाग मागच्या बाजूला सरकतो. मणक्याची चकती सरकणे म्हणजे नक्की काय होतं आणि त्याच्यावरती काही लोक ऑपरेशनसुद्धा करतात, ते टाळण्यासाठी त्याच्यावर नक्की कोणते उपाय घ्यावे? त्याला पकडणारे जे हाड किंवा लिगामेंट्स असतात त्यांची झीज होते आणि ती माइल्ड किंवा हलक्या प्रमाणात असते. तेव्हा तुम्हाला साधारण गुडघे दुखणे, थोडीशी सूज येणे, चालताना उठताना त्रास होणे इतका त्रास होतो. मुलांना शाळेमध्ये किंवा प्रोफेशनल स्पोर्ट्स प्लेअरला जे इंजुरीज होतात त्याच्यावरसुद्धा हा उपचार खूप लक्षणीय पद्धतीने काम करतात. नमस्कार, मी प्रीतम पुरोहित. डिजिटल प्रभातमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आरोग्य जागरमध्ये आपण कंबरदुखी, मणक्याचे आजार आणि गुडघेदुखी या विषयावरती चर्चा करणार आहोत. वाढत्या वयामुळे किंवा बदलत्या जीवनशैलीमुळे हे आज आजार बळावलेले आहेत. ह्या सर्व आजारांवरती विना शस्त्रक्रिया आणि योग्य उपचार आपण आज जाणून घेणार आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर गणेशसिंग चव्हाण. सुरुवात करण्यापूर्वी डॉक्टर चव्हाणांविषयी थोडक्यात सांगतो. डॉक्टर चव्हाण गेली 15 वर्ष या आजारांवरती, या विकारांवरती विना शस्त्रक्रिया काम करत आहेत. जवळपास महाराष्ट्रामध्ये 4000 जास्त रुग्णांना त्यांनी बरं केलेलं आहे. डॉक्टर, डिजिटल प्रभातमध्ये आपलं स्वागत आहे. प्रश्न विचारतो, पहिला प्रश्न असा आहे की मणक्याचे वेगवेगळे भाग आणि रचना याविषयी थोडक्यात काय सांगा? मणक्याचे साधारणतः 3 भाग असतात. मानेचे मणके, कमरेचे मणके व छातीच्या मागच्या बाजूला असलेला पाठीचा जो भाग असतो त्याला आपण इंग्लिशमध्ये डॉर्सल स्पाईन म्हणतो. सर्वायकल स्पाईनमध्ये साधारणतः 7 मणके असतात. लंबार स्पाईन म्हणजे कमरेचा भाग, त्याच्यामध्ये 5 मणके असतात आणि मधला जो भाग असतो त्यामध्ये 12 मणके असतात. सर्वात जास्त ताण व आजार हे आपल्याला कमरेच्या मणक्याचे आजळून येतात. मानेचे मणके हे सुद्धा लवचिक असतात व त्याची हालचाल ही होत असते, पण मधले जे मणके असतात ते थोडेसे स्तब्ध किंवा फिक्स असतात. त्यामुळे मणक्याच्या ज्या खालच्या भागाचे जे मणके 5 असतात त्याच्यामध्ये जी आजार असतात ते आपल्याला साधारणतः तरुण वयात, म्हातारपणातसुद्धा आढळून येतात. त्या सर्वात कॉमन आजार म्हणजे स्लिप डिस्क किंवा कंबर दुखणे हे असे असतात. आता तुम्ही उच्चार केला की स्लिप डिस्क म्हणजे चकती सरकणे. मणक्याची चकती सरकणे म्हणजे नक्की काय होतं आणि त्याच्यावरती काही लोक ऑपरेशनसुद्धा करतात तात्काळमध्ये, तर ते टाळण्यासाठी त्याच्यावर नक्की कोणते उपाय घ्यावेत? 2 मणक्यांच्यामध्ये जी चकती असते ती साधारणतः रबराची चकती असते व ती निर्जीव असते. जेव्हा आपल्या दैनंदिन जीवनात आपण एखादं वजन उचलण्याची प्रक्रिया किंवा प्रेशर जेव्हा वाढतं त्यातलं, तेव्हा त्या दाबामुळे चकतीचा काही भाग मागच्या बाजूला सरकतो. मागच्या बाजूला आपल्या संवेदनाशील मज्जारज्जूंचा भाग असतो, तिथे तो दाब वाढल्यामुळे आपल्या वेदना ह्या पायामध्ये खाली जातात किंवा कमरेमध्ये पण होतात. कधीकधी ह्या वेदना असह्य होऊन नॉर्मल उठणं बसणं किंवा आपल्याला काम करणंसुद्धा असह्य होऊन जातं. ही लक्षणं आहेत. पण तू जेव्हा आपल्याला हे आजार साधारण ट्रीटमेंटनी म्हणजे गोळ्या औषधी किंवा आराम करणे, फिजिओथेरपी करणे इत्यादी गोष्टीनंतर जर त्याच्यातून आपल्याला रिलीफ नाही मिळाला, आपल्याला बरं नाही वाटलं, तर आपण साधारणतः त्या पेशंट्सला ऑपरेशन किंवा शस्त्रक्रिया करायचा सल्ला देतो. परंतु शस्त्रक्रिया न करता बरेचसे पेशंट बरे होऊ शकतात, त्यासाठी काही उपचार पद्धती अस्तित्वात आहेत. तुम्ही आता म्हणालात की स्लिप डिस्क ह्याच्यावरती ऑपरेशन टाळण्यावरती काही उपाय आहेत, त्यातले नक्की कोणते उपाय जेणेकरून ही शस्त्रक्रिया टाळून आपण आपलं आयुष्य हे आणखी सुव्यवस्थित ठेवू शकतो? सर्वप्रथम आपण असं बघूया की शस्त्रक्रिया जर आपल्याला टाळायची असेल तर स्लिप डिस्कचा आजारच आपल्याला नको असेल तर आपण नियमित व्यायाम करणे, पाठीचे जे कणा आहे तो सरळ ठेवणे, शक्यतोवर ड्रायव्हिंग याचा कमी करणे आणि सतत व्यायाम, योगासनं आणि वजन कमी करणे ह्या सगळ्या गोष्टी आणि चालण्याचे व्यायाम इत्यादीसुद्धा आपण करू शकतो. परंतु जर हे करूनसुद्धा आपल्याला दुर्दैवानी जर स्लिप डिस्कचा त्रास झाला आणि त्या त्रासामुळे आपण त्रस्त आहात, तर MRI स्कॅनमध्ये आपण पेशंटला स्कॅन करतो आणि त्याला आपण हे बघतो की पेशंटला ऑपरेशनची गरज आहे की नाही. जर दुर्दैवाने तुम्हाला ऑपरेशनची गरज पडली तर आता सध्या काही असे उपचार पद्धती अवेलेबल आहेत. एक्झाम्पल, आपण त्या डिस्कमध्ये म्हणजे मणक्याच्या चकतीमध्ये ओझोन थेरपीचे इंजेक्शन्स, म्हणजे गॅस असतो एक ओझोन हा गॅस, त्याचे इंजेक्शन दिल्यामुळे त्याचा जो फुगीर भाग असतो तो फुगीर भाग आपण त्याचा जो फुगीरपणा किंवा तो त्याचा मागे सरकलेला जो भाग आहे तो आतमध्ये आणू शकतो.
त्याचा दाब कमी करून मज्जारज्जूवर येणारा दाब त्याच्यामुळे होणारे जे दुखणे असते ते पूर्णपणे बरे करता येतं. तसेच काही विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन्स ज्याला टेक्निकल टर्म्समध्ये आपण फोरामिनर एपिड्युरल इंजेक्शन्स म्हणतो किंवा नरूट्स ज्या असतात किंवा मज्जारज्जू ज्या असतात त्याच्यावर आपण देणारे काही इंजेक्शन्स असतात की ज्याच्यामुळे त्यातला जो लक्षण आहे ते पण निघू शकतात. अशा प्रकारे आपण ह्या ट्रीटमेंट केल्यानंतर पूर्णपणे शस्त्रक्रियानी येणारे जे रिझल्ट्स असतात त्याप्रमाणे रिझल्ट्स आपल्याला ह्या ओझोन थेरपी इंजेक्शन्स प्लस फोरामिनल नरूट्स इंजेक्शन्स किंवा नरूट ब्लॉक्स आपण त्याला असं म्हणतो या पद्धतीने आपण ते करू शकतात. आम्ही साधारणतः 700 ते 800 पेशंटला या पद्धतीने बरं केलं आहे व शस्त्रक्रियेप्रमाणेच त्यांचा तो दीर्घकालीन उपचार यशस्वी होऊ शकतो. आता तुम्ही जे सेफ डिस्कबद्दल सांगितलं त्याचबरोबर आजकालच्या तरुणांमध्ये म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो की आता उतार व्हायला गुडघे दुखतात पण आजकालचे तरुण किंवा महिला वर्ग किंवा लहान बालक सुद्धा म्हणतात की आई माझे गुडघे दुखत आहेत किंवा गुडघ्यांना त्रास होतोय हे नक्की कशाबद्दल होतं आणि याच्यावर उपाय थोडक्यात काय सांगा. गुडघे हे ॲक्च्युली आपल्या जसं गाडीचे चाकं असतात त्याप्रमाणे आपल्या चालण्यासाठी आपल्या गतिशील राहण्यासाठी तसेच आपलं आरोग्य मेंटेन करण्यासाठी हे फार आवश्यक असतात. गुडघे जर आपले दुखले किंवा आपण चालू नाही शकलो तर आपलं सर्वांगीण आरोग्य त्याच्यामुळे त्याच्यावर त्याचा परिणाम होतो. गुडघे साधारणतः वयोमानानुसार जेव्हा आपलं वय होतं साधारणतः 55-60 आपण म्हणतो 60 ह्या वयाच्या स्टेजला गुडघ्याची झीज झालेली असते. गुडघ्याची झीज होणं म्हणजे ॲक्च्युली गुडघ्याच्या वरती एक आवरण असतं त्याला इंग्लिशमध्ये आपण कार्टिलेज म्हणतो. त्या आवरणाची जी जाडी असते ती जाडी जेव्हा घर्षणामुळे ती जाडी कमी होते पातळ होते आणि कालांतराने त्या जाडीचा पूर्णपणे ती संपून गुडघ्याच्या आतमधले बोन ते बाहेर उघडे पडतात त्याला आपण शेवटचा स्टेज म्हणतो. तर वयोमानानुसार होणारे गुडघे हे काही जणांमध्ये 55-60-65 या वर्षात असतात. आजकाल बदलत्या जीवनशैलीमुळे वर्क फ्रॉम होम त्यानंतर व्यायामाचा अभाव सतत गाड्या चालवतो म्हणजे 2-व्हीलर्स किंवा 4-व्हीलर वापरतो त्यामुळे व्यायाम कमी करणे आणि ते गुडघ्यांवर चे आजार किंवा गुडघ्याचे दुखणे हे अगदी 40-45 वयापासून वाढलेले आहेत. तर ह्याच्यावर आपण काही प्रोफायलॅक्टिक म्हणजे आपण त्याच्यावर काळजी अशी घेऊ शकतो की आपल्या चालण्याचा व्यायाम इवन सायकलिंग व गुडघ्याच्या स्नायूंचे किंवा लोअर पायांचे काही व्यायाम आपण जर नियमित केले आणि चालण्याची प्रॅक्टिस जास्त केली तर ते एक सुंदर सोपा आणि एक सिम्पल उपचार पद्धती आहे. परंतु दुर्दैवाने जेव्हा आपलं 55-60 वर्षानंतर गुडघेदुखी स्टार्ट होते तेव्हा गुडघेदुखीमध्ये आपल्याला साधारणतः 3 प्रकारचे स्टेज असतात पायऱ्या असतात. फर्स्ट ज्याला आपण हलकी गुडघेदुखी म्हणू शकतो त्यामध्ये आपल्या गुडघ्यातली जे पार्ट्स असतात म्हणजे आवरण त्या गुडघ्यातले लिगामेंट्स आणि त्याला पकडणारे जे हाड किंवा लिगामेंट्स असतात त्यांची झीज होते आणि ती माइल्ड किंवा हलक्या प्रमाणात असते. तेव्हा तुम्हाला साधारण गुडघे दुखणे थोडीशी सूज येणे चालताना उठताना त्रास होणे इतका त्रास होतो. झीज भरून काढू शकतो आपण? नाही, ही एक आपण म्हणतो की ही एक वयमानुसार होणारी झीज आहे ती आपल्याला रिव्हर्स किंवा आपल्याला ती परत करता येत नाही ती होतच जाणार आहे. ह्या प्रकारात आपण साधारणतः 1-7 वर्ष त्या गुडघ्याची झीज अधिकाधिक होत जाते आणि आपण जर त्याच्यावर काही उपचार नाही केले तर आपण अशा स्टेजला किंवा अशा पॉईंटला पोहोचतो की जिथे आपल्याला सर्जरी करायची गरज पडू शकते नी रिप्लेसमेंट. तर शेवटच्या स्टेजमध्ये जेव्हा गुडघ्याची पूर्ण झीज होते आणि आपण त्यावर काही करू शकत नाही उपचार तेव्हा ऑपरेशनची गरज पडते. परंतु पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये आपण डेफिनेटली खूप छान उपचार पद्धती करू शकतो आणि त्या पेशंटला कधी कधी बरं पण करू शकतो किंवा शस्त्रक्रिया लागणारा जो कालावधी आहे तो आपण वाढवू शकतो. आता आपण म्हटलं की विना शस्त्रक्रिया ही उपचार पद्धती केली जाते जेणेकरून भविष्यामध्ये त्या व्यक्तीला किंवा त्या पेशंटला जास्त आजार होऊ नयेत कारण शस्त्रक्रियेनंतर माणसाला एक प्रकारचा अधूपणा येतो असं म्हणतात. ही शस्त्रक्रिया टाळण्यासाठी जर नक्की कुठले उपाय केले जातात? विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती ह्या नजीकच्या काळामध्ये खूप वाढलेल्या आहेत. आम्ही गेले 10 वर्ष झाले याच्यावर संशोधन करतो आहे आणि त्या पद्धतीमध्ये काही पद्धती ज्या आम्ही आता नमूद करतो त्याला प्रोलोथेरपी असं म्हणता येईल. प्रोलोथेरपी ही अशी एक उपचार पद्धती आहे की ज्या आपल्या भागा दुखऱ्या भागामध्ये म्हणजे गुडघ्यामध्ये जे दुखाव असतो त्याला आपण स्टिम्युलेशन देऊन तिथे त्या लोकल भागामध्ये रक्तपुरवठा वाढवणे तिथे जी बरी होण्याची जी प्रोसेस आहे त्याला आपण जलद गतीने बरं करण्यासाठी शरीराला सिग्नल्स देतो. शरीरामध्ये आपल्याला
कुठलाही दुखरा भाग बरं करण्यासाठी भरपूर सामग्री किंवा शक्ती असते, रोगप्रतिकारक शक्ती असते. परंतु ती रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला जर वाढवायची असेल तर आपल्याला स्टिम्युलेशन किंवा त्या ठिकाणी सिग्नल्स निर्माण करणं जेव्हा आवश्यक असतं ती प्रोलोथेरपी करतं. तसंच त्या प्रोलोथेरपीने तुमचे लक्षणं कमी होतात आणि अगदी पूर्णपणे पेनरहित किंवा दुखावरहित आपण वेदनारहित आपण स्टेजला जाऊ शकतो. दुसरा जो ट्रीटमेंटचा भाग आहे जो रिसेंटली आलेला आहे त्याच्यावर खूप रिसर्च पण झालेले आहेत, रिसर्च पेपर पण आलेले आहेत, त्याला म्हणतात PRP थेरपी. PRP इज प्लॅटलेट रिच प्लाझ्मा. प्लॅटलेट पेशी आपल्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये असतात. प्लॅटलेट पेशी ज्या आपण बघतो डेंग्यू फिवरमध्ये प्लॅटलेट्स कमी झाले त्या पेशींचे आपण त्याला गुणकारी पेशी असं म्हणतो. त्या गुणकारी पेशींमध्ये कुठलीही जखम किंवा शरीरात झालेला दुखावा बरं करण्याची एक जबरदस्त शक्ती असते. ते आपण इंजेक्शन्स गुडघ्यामध्ये देतो कारण ते गुडघ्यामध्ये रक्तपुरवठा कमी असल्यामुळे किंवा नसल्यामुळे PRP इंजेक्शन थेरपीचा आपण उपयोग करतो. आपल्या रक्तामधून प्लॅटलेट्सचे इंजेक्शन तयार करतो त्याला आपण PRP थेरपी म्हणतो. थर्ड थिंग जे आहे ते आपण गुडघ्यामध्ये जे वंगण कमी होतं वयोमानानुसार त्यामुळे घर्षण होतं गुडघ्यामध्ये, ते घर्षणाची आपण जर घर्षण जर कमी करू शकलो तर गुडघ्याची झीज हळूहळू होते. त्यामुळे आपल्याला ते वंगणचे नवीन इंजेक्शन ज्याला आपण ऑइलिंग्स म्हणतो त्याला टेक्निकल वर्ड्स पण आहे, त्या हायलुरॉनिक ॲसिडचे इंजेक्शन्स असतात. मॉलिक्युलर वेट त्याचं जास्त असतं त्यामुळे ते गुडघ्यामध्ये दीर्घकाळ काम करतात. अशा प्रकारे साधारणतः आपण 1-3 वर्षापर्यंत उपचार करून गुडघ्याला वेदनारहित व ऑपरेशन शस्त्रक्रिया टाळण्यासाठी तो प्रयत्न करू शकतो. आपण ह्या उपचार पद्धती वारंवार करून 6-8 वर्षापर्यंतसुद्धा पेशंटला बरं करू शकतो, त्यांचं ऑपरेशन टाळू शकतो. आणि जर त्यांना ऑपरेशन आज त्यांचं वय कमी असेल 50-55 वर्ष तर त्यांचं ऑपरेशन जे आहे ते आपण लांबवू शकतो. आणि ह्या यासाठी लागणारा खर्चसुद्धा ऑपरेशनच्या शस्त्रक्रियेच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी आहे आणि सर्वसाधारण माणसाला परवडण्यासारखं आहे. डॉक्टर, तुम्ही ज्या आता 3 पद्धती सांगितल्यात ह्या आजारांवरती स्पेसिफिक, ह्या इतर अजून कुठल्या आजारांवरती वापरल्या जातात किंवा काय त्याबद्दल सांगा. हो, गुडघ्याशिवाय खांदेदुखी किंवा फ्रोझन शोल्डर ज्यात आपला खांदा खालेवर म्हणजे त्याची मुवमेंट्स हालचाल बंद होते येस, त्यानंतर टेनिस एल्बो किंवा इथे एल्बो जॉईंटमध्ये इथे पेन होणे, तसेच प्लांटर फॅसिटीज म्हणजे टाचेचं दुखणे व अनेक स्नायूंचे जे आजार आहेत की जिथे आपल्याला स्नायूंचे आजार व टेंडन्स किंवा याचे आजार असतात त्या प्रत्येक ठिकाणी आपण याचा उपयोग करून इव्हन स्पोर्ट्स इंजुरीज म्हणजे मुलांना शाळेमध्ये किंवा प्रोफेशनल स्पोर्ट्स प्लेअरला जे इंजुरीज होतात त्याच्यावरसुद्धा हा उपचार खूप लक्षणीय पद्धतीने काम करतात. आणि आमच्या अनुभवानुसार हे खूपच नॅचरल व रिझल्ट ओरिएंटेड म्हणजे त्याला आपल्याला खूप त्याला आपल्याला जो कालावधी लागतो बरा होण्यासाठी किंवा खर्च लागतो आर्थिक खर्च तो पण खूप कमी असतो. शस्त्रक्रिया पूर्णपणे टाळण्याचे येस 100%. आज आपण या कार्यक्रमामध्ये कंबरदुखी, मणक्याचे आजार आणि गुडघेदुखी याविषयी सविस्तर जाणून घेतलं. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण पाहिलं की हे नक्की आजार काय होतात, त्याची कारणे, नंतर ते झाल्यास त्याची काळजी कशी घ्यावी आणि काळजी घेऊनही जर आजार बळावला आणखीन जर काही झालं तर त्याच्यावर विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती कशी केली जाते हे आज आपण डॉक्टर गणेश सिंग चव्हाण यांच्याकडून जाणून घेतलं. डॉक्टरांनी ह्या सविस्तर माहिती दिल्याबद्दल डॉक्टर आपलं मनपूर्वक धन्यवाद. असंच आपण आरोग्य जागरमध्ये नवीन विषयांसह नवीन आजारांसह उपचार पद्धतींसह नवीन डॉक्टरांसह भेटूया पुढील भागामध्ये. तूर्तास धन्यवाद.